नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आचरा कणकवली मार्गावर रामगड येथे टेम्पो पलटी होऊन क्लीनर ठार झालाय. रवींद्र यशवंत कदम असं त्याचं नाव आहे. ही घटना काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. टेम्पोचं स्टीअरिंग लॉक झाल्यानं हा अपघात झाला असल्याची माहिती चालकानं दिली. पिठेहून समुद्राच्या पाण्यात कोसळल्यानं देवगड येथे कर्नाटक येथील खलाशाचा मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी बंदर परिसरात घडली. मंगळवारी त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. मालवण तालुक्यातील सुपारी उत्पादक शेतकरी संकटात सापडल्यात. फळगळतीचा मोठा फटका घुमडे व गावातील इतर शेतकऱ्यांना बसलाय. यात शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या फळगळतीचा कृषी विभागानं पंचनामा न केल्यानं शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सिंधुदुर्गात गवारड्यांचा मुक्त वापर वाढतच चाललाय. काल सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास श्रावण येथे 8 ते 10 गवारड्यांचा कळप वावरताना दिसला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वैभववाडी तालुक्यातील कुसूर येथील रेशन दुकानातून प्लास्टिक सदृश्य तांदूळ वितरित केल्याचं दिसून आलं. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ माजली आहे. परंतु वितरित केलेला तांदूळ हा प्लास्टिकचा नसून तांदळामध्ये फोर्टिफाईड तांदूळ मिसळण्यात आलाय, असं पुरवठा निरीक्षक ज्ञानेश्वर लांडगे यांनी स्पष्ट केलं. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.